तुमची मुलगी बॉडी स्प्रे लावते, परफ्यूम लावते, लिपस्टिक लावते आणि तिचं वय आहे फक्त 7 वर्ष. जे बघायला तुम्हाला क्यूट वाटतं, पण या कॉस्मेटिक्स मध्ये अशी केमिकल्स असतात जी त्वचेतून शरीरात शिरू शकतात आणि लहान मुलांची त्वचा ती आपल्यापेक्षा जास्त ऍब्झॉर्ब करते. युनिव्हर्सिटी ऑफ मिसुरीच्या रिसर्चनुसार बीपीए नावाचं केमिकल जे प्लास्टिक बॉटल्स आणि काही प्रॉडक्ट्स मध्ये आढळतं ते त्वचेवर ऍब्झॉर्ब होऊ शकतं. आणि युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाच्या स्टडीमध्ये असं आढळलं, ज्या गर्भवती महिला जास्त कॉस्मेटिक आणि फ्रेग्रन्सेस वापरत होत्या त्यांच्या मुलीमध्ये अर्ली प्युबर्टीची अधिक लक्षणं दिसली. कारण डायइथाइल थॅलेट फ्रेग्रन्सेस मध्ये वापरलं जाणारं एक केमिकल. पॅनिक होऊ नका, पण अवेअरनेस गरजेचा आहे. लहान मुलांसाठी अननेसेसरी फ्रेग्रन्सेस, मेकअप आणि प्लास्टिक एक्सपोजर कमी करा. हे छोटे बदल मोठा फरक करू शकतात. हा व्हिडिओ तुमच्या त्या मैत्रिणीला किंवा नातेवाईकांना पाठवा ज्यांना कॉस्मेटिक्स आणि परफ्यूम मागचं हे सत्य माहिती नाही. शेअर करा आणि लक्षात ठेवा, अवेअरनेस हीच खरी काळजी आहे.